निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार। अग्निकन्या बीना दास। अभिवाचन सौ उल्का देवरे। स्वामी विवेकानंद विश्वविजय संपादन करून 1897 साली भारतात परत आले। मद्रासमधील आपल्या भाषणात त्यांनी युवकांना आवाहन केले, हे भारतातील युवकांनो, उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त करा। आणि ध्येय प्राप्त झाल्याशिवाय थांबू नका। आपली शक्ती आणि वेळ या भारत मातेस अर्पण करा आणि मातेची सेवा करा। सुभाषचंद्र बोस आणि त्यांच्यासारख्या अनेक नेत्यांनी स्वामीजींचे हे आवाहन शिरोधार्य मानले आणि आपल्या प्राणांची आहुती मातृभूमीच्या वेदीवर दिली। आपल्या जीवापेक्षाही त्यांना आपली मातृभूमी सर्वश्रेष्ठ होती। स्वातंत्र्य खऱ्या अर्थाने पूर्णत्वास जाण्यास त्या काळातील अनेक युवकांनी आणि युवतींनी क्रांतिकारकांच्या पावलावर पाऊल ठेवले आणि स्वातंत्र्याचा लढा वेगवेगळ्या स्तरावर चालू ठेवला। देशप्रेमापोटी आपल्या आयुष्याची समेधा टाकणाऱ्या अशाच एका 21 वर्षीय तरुणीची ही शौर्यगाथा। आपले महाविद्यालयीन जीवन फुलपाखरागत स्वच्छंद घालवून पुढील वैवाहिक जीवनाचे स्वप्नरंजन करण्याच्या उंबरठ्यावर असणाऱ्या एका कॉलेज युवतीने केलेले धाडस आजच्या तरुण पिढीतील युवकांसाठी नक्कीच डोळ्यात अंजन घालणारे म्हणावे लागेल। या 21 वर्षीय कॉलेज कन्येचे नाव होते बीना दास। बंगालमधील कृष्णानगरमध्ये दिनांक 24 ऑगस्ट 1911 रोजी एका सामान्य कुटुंबात बीनाचा जन्म झाला। ब्राह्मो समाजाचे आदर्श शिक्षक बेनी माधव आणि सामाजिक कार्यास वाहून घेतलेल्या सरलादेवी यांची ही धाकटी कन्या। घरात जोपासली गेलेली सामाजिक चळवळ आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांसारख्या क्रांतिकारकांचे स्वातंत्र्य लढ्याविषयीचे तीव्र आंदोलन या वातावरणात बीना क्रांतिकार्याकडे आकर्षित गेली। त्यात तिची मोठी बहीण कल्याणी देखील बीनाच्या पाठीशी खंबीरपणे उभी होती। शालेय जीवनापासूनच बीना आणि कल्याणी या बहिणी इंग्रजांच्या विरोधात रॅली आणि सभांमध्ये सहभागी होऊ लागल्या। 1928 मध्ये आपले शालेय शिक्षण पूर्ण करून बीनाने कोलकात्यामधील बेथ्यून कॉलेजमध्ये प्रवेश घेतला। त्याच दरम्यान इंग्रज सरकारच्या सायमन कमिशनला देशभरातून विरोध चालू झाला। बीनामधील क्रांतिकारी स्फुल्लिंगासाठी जणू ही पर्वणीच। तिच्यातील क्रांतिज्योती पेटून उठल्या। आपल्या वर्गातील अनेक मैत्रिणींसह बीनाने सायमन कमिशनच्या विरोधात कॉलेजच्या गेटवर निदर्शने केली। पण एवढ्याने बीनाचे मन तिला स्वस्थ बसू देईना। तिच्यातील प्रखर देशभक्ती आणि सरसरते तरुण रक्त केवळ निदर्शने करून शमणारे नव्हते। त्यावेळी क्रांतिकारकांचे काही गट बड्या हुद्द्यावरील जुलमी इंग्रजी अधिकाऱ्यांना गोळ्या घालून भारत सरकारविषयी आपला तीव्र विरोध दर्शवू इच्छित होते। देशातील विविध भागात ते घडवून देखील आणले जात होते। बीनाला असेच काहीतरी साहसी कृत्य करायची तीव्र इच्छा होती। त्यातूनच ते क्रांतिकारकांच्या युगांतर या संघटनेच्या संपर्कात आली। ती एक सक्रिय क्रांतिकारक झाली।
बीना क्रांतिकारकांच्या गटात राहून काय काय करीत आहे याची पुसटशी माहिती देखील तिच्या आईवडिलांना नव्हती. आपली तरुण मुलगी शिक्षणासोबतच देशसेवेला वाहून घेत आहे यात ते समाधानी होते आणि त्याचा त्याला विरोध देखील नव्हता. पण लवकरच या तरुण कॉलेज कन्येच्या हातून काहीतरी प्रचंड साहसी कृत्य होणार हे फक्त काळच जाणून होता. दरम्यान बीनाचे BAचे शिक्षण पूर्ण झाले. ती आता कोलकाता विश्वविद्यालयाची पदवीधर होणार होती. त्या काळी पदवीधर होणे ही एक मोठीच उपाधी होती. त्यातही एका मुलीने पदवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण करणे ही काही साधीसुधी बाब नव्हती. सर्वच विद्यार्थ्यांच्या दृष्टीने पदवीदान समारंभ हा आनंदाचा क्षण असतो. प्रत्येक विद्यार्थी त्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतो. बीना देखील त्या समारंभाची एका वेगळ्याच आतुरतेने वाट पाहत होती. हा दिवस तिच्यासाठी अतिशय महत्त्वाचा होता. तिच्या मनातील छुपी महत्त्वाकांक्षा या पदवीदान समारोहात पूर्णत्वास जाणार होती. अखेर तो दिवस उजाडला. 6 फेब्रुवारी 1932. आज कोलकाता विश्वविद्यालयाचा भव्य दिव्य असा दीक्षांत समारोह साजरा होत होता. कोलकात्याचा राज्यपाल स्टॅनले जॅक्सन याच्या हस्ते एकेका विद्यार्थ्याला पदवी मिळणार होती. तो इंग्लंड क्रिकेट संघात असल्याने खूप प्रसिद्ध होता. अशा उच्च अधिकारींनी प्रसिद्ध व्यक्तीकडून मिळणारी पदवी हा एक मोठा सन्मानच होता. या पदवीधर युवक युवतींसाठी पुढील उच्च पदस्थ नोकरीच्या संधी उपलब्ध होणार होत्या. तसेच काहींना अजून पुढे शिकायचे होते. प्रत्येक विद्यार्थी आपापली स्वप्ने घेऊन या पदवीदान समारंभाला आला होता. आजच बीनाचे स्वप्न देखील साकार होणार होते. ताणत ठेवलेली उत्कंठा संपवून दीक्षांत समारोह सुरू झाला. व्यासपीठावर अनेक मान्यवरांच्या सोबत राज्यपाल स्टॅनले जॅक्सन स्थानापन्न झाला. सर्वांच्या नजरा जॅक्सनवर खेळला. बीना आपल्या मैत्रिणींच्या घोळक्यात बसून होती. तिची एक अनामिक उलघाल बघून काही जणी साशंक नजरेने तिच्याकडे बघत होत्या. पण बीनाचे कोणाकडेच लक्ष नव्हते. तिच्या नजरेसमोर फक्त जॅक्सन होता. एक वक्ता आपले भाषण आटपून आपल्या रिक्त जागेवर येऊन बसत होता. कार्यक्रमाच्या उद्घोषकाने राज्यपाल स्टॅनले यांना भाषणासाठी आमंत्रित केले. टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला आणि भाषण ऐकण्यासाठी सभागृहात शांतता पसरली. स्वागताचा प्रसन्न वदनाने स्वीकार करून जॅक्सन भाषणासाठी मंचाच्या मध्यभागी उभा राहिला. थोडेफार भाषण होते न होते तोच मुलींच्या घोळक्यातून एक तरुण मुलगी मंचाच्या समोर आली. कोणाला काही कळायच्या आत तिने आपल्या वस्त्रांमध्ये लपवून ठेवलेले पिस्तूल काढले आणि राज्यपाल जॅक्सनच्या दिशेने नेम धरून गोळी झाडली. पण हाय रे दुर्दैव, त्या मुलीचा नेम थोडक्यात चुकला. पिस्तुलातून निघालेली गोळी जॅक्सनच्या कानाजवळून गेली. जॅक्सन बचावला. पण एका तरुण मुलीकडून अचानक झालेला हा गोळीबार पाहून जॅक्सनचे सुरक्षारक्षक सावध झाले. त्यातील एकाने तत्परतेने मुलीकडे धाव घेतली आणि पिस्तूल असलेल्या तिच्या नाजूक हातांवर ताबा मिळवला आणि तिला पकडले. तशाही अवस्थेत त्या तरुणीने हातातील पिस्तुलाचा ट्रिगर दाबून जॅक्सनच्या दिशेने गोळी झाडल्या. ठो ठो करीत 5 गोळ्या बाहेर पडल्या. पण सावध झालेल्या जॅक्सनला त्या वेधू शकल्या नाहीत. दीक्षांत समारोहाच्या सभागृहात सर्वांसमक्ष गोळ्या झाडणारी ती 21 वर्षीय तरुणी होती बीना दास. इंग्रज अधिकाऱ्यांनी बीना दासला तत्काळ अटक केली. तिच्यावर खटला चालवण्यात आला. पिस्तूल कुठून मिळाले, कोण कोण क्रांतिकारक यामध्ये सामील आहेत ही माहीत करून घेण्यासाठी बीनाचा अनन्वित छळ करण्यात आला. कोवळ्या वयाच्या बीना दासने प्रचंड यातना सहन केल्या, पण आपल्या सहकाऱ्यांचा थांगपत्ता लागू दिला नाही. शेवटी न्यायालयाने तिला 9 वर्षे कठोर कारावासाची शिक्षा दिली. सजा मिळण्यापूर्वी कोलकाता हायकोर्टासमोर बीनाने निवेदन सादर केले. मी हे आनंदाने स्वीकार करते की सिनेट हाऊस मधील पदवीदान समारोहात मी राज्यपाल जॅक्सनवर गोळ्या झाडल्या आणि त्यासाठी मी स्वतः जबाबदार आहे. जर या कृत्याने माझा मृत्यू अटळ आहे तर माझा मृत्यू मी अर्थपूर्ण बनवू इच्छिते. निरंकुश शासन प्रणालीच्या माध्यमातून माझ्या अगणित देशवासियांवर अत्याचार करणाऱ्या इंग्रज सरकारच्या विरोधात लढून माझा मृत्यू येणार असेल तर ते माझे भाग्य आहे आणि त्यातच माझ्या जीवनाचे सार्थक झाले असे मी समजते. बीना दास यांनी राज्यपालांवर पिस्तूल चालवल्याबद्दल विद्यापीठाने त्यांना BAची पदवी दिली नव्हती. परंतु स्वातंत्र्यप्राप्तीनंतर 2012 मध्ये बीना दास
यांना मरणोपरांत BA इंग्लिश या पदवीने सन्मानित करण्यात आले. बीना दास यांची ही शौर्यगाथा नक्कीच प्रेरणादायी ठरेल अशी मी आशा करते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाइट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.